शिरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वाय डी शिंदे सेवानिवृत्ताच्या 2 तास आधीच धुळे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गटविकास अधिकारींसह सहाय्यक लेखा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी तक्रारदार हा जिल्हा परिषदचा प्राथमिक शिक्षक असून त्याच्या तक्रारीवरून लाचलुचपत विभागाने कारवाई केली आहे. सदर कारवाई ही शिक्षकाची PF फाईल पुढे पाठवण्यासाठी गटविकास अधिकारी यांनी लाचेची मागणी केली होती. गटविकास अधिकारी वाय डी शिंदे यांच्या सांगण्यावरून सहाय्यक लेखा अधिकारी चुनीलाल देवरे यास पंचायत समितीच्या आवारात 5,000 लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी दुपारी सापळा रचून कारवाई केली. शिरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी युवराज डी शिंदे हे 31 मार्च 2022 रोजी सेवानिवृत्त होणार होते. याबाबत 1 एप्रिलला त्यांचा निरोप समारंभासह बोकड पार्टीचेही आयोजन करण्यात आले होते. सेवानिवृत्त कार्यक्रमाच्या पत्रिकांचे देखील वाटप करण्यात आले होते. मात्र 31 मार्च रोजी सेवानिवृत्तीच्या 2 तास आधीच पंचायत समितीच्या आवारात धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले आहे.